कर्नाटका स्टेट में गवर्नमेंट जॉब स्टार्ट हो चुके हैं, जिसमें पुलिस डिपार्टमेंट का एक बहुत अहम रोल है। उसको गौर व फिक्र करके गुलबर्गा यूथ फोरम के तमाम यूथ्स ने एक स्टेप लिया। जब्बार फंक्शन हॉल में बरोजे इतवार 21 फरवरी को सुबह 12 बजे से शाम 5 बजे तक एक दिन का पुलिस ट्रेनिंग कैंप रखा गया है, जिसमें मेहमान खुसूसी के तौर पर लोकल ऑफिसर्स और ट्रेनिंग ऑफिसर्स आकर अवाम में ये बात का पैगाम देंगे कि हम लोग कितना एजुकेशन किए तो किस पोस्ट के लिए अप्लाई कर सकते हैं। तो लिहाजा मैं गुलबर्गा के तमाम स्टूडेंट से गुजारिश करता हूं कि आप अपने दोस्तों के साथ इस प्रोग्राम में ज़रूर बज़रूर शिरकत करें, ताकि इस बात का आप लोगों में अवेयरनेस आ जाए कि आपका एजुकेशन के लेवल के हिसाब से आप किस पोस्ट को पोस्ट अप्लाई कर सकते हैं। इसमें आने वाले स्टूडेंट से मेरी गुजारिश है, आप ज़रूर बज़रूर अपने दोस्तों के साथ शिरकत करें और साथ में एक कापी और पेन लेकर आइए, जिसमें स्पेशल जो बातें होते हैं नोट करके आगे आप लोग अप्लाई कर सकते हैं। और जो आने वाले स्टूडेंट हैं जिसके लिए ख्वाहिशमंद हैं, उनके लिए अलग अलग तरह के बुक्स भी हम लोग प्रोवाइड करेंगे इंशाल्लाह। और इसी के साथ मैं तमाम गुलबर्गा के फ़िक्रमंद हजरात जो पुलिस डिपार्टमेंट के ताल्लुक से जहन रखते हैं, वो स्टूडेंट्स और उनके पेरेंट्स से मैं गुजारिश कर रहा हूँ, अपने बच्चों के फ्यूचर बनाने के लिए आप लोग इस प्रोग्राम में ज़रूर शिरकत करें। ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಬರುವ ರವಿವಾರ 21ನೇ ತಾರೀಕು ಗುಲ್ಬರ್ಗಾ ನಗರದಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ತರಬೇತಿಯನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಗುಲ್ಬರ್ಗಾ ನಗರದ ಯೂತ್ ಫೋರಂ ಮೂಲಕ ನಾವು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಮುಸ್ಲಿಂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ, ಯುವಕರಿಗೆ ಅದು ಅನುಕೂಲ ಆಗಬೇಕನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಒಂದು ತರಬೇತಿ, ವಿಶೇಷ ತರಬೇತಿ ಶಿಬಿರವನ್ನು ನಾವು ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಯೂತ್ ಫೋರಂ ಮೂಲಕ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅದರಲ್ಲಿ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಮತ್ತು ನಗರದ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಭಾಗವಹಿಸಬೇಕು. ಬರುವಾಗ ಒಂದು ಪೆನ್ನು ಒಂದು ನೋಟ್ಬುಕ್ ತರಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀವಿ. ಅವತ್ತಿನ ದಿವಸ ಬೆಳಗ್ಗೆ 11 ಗಂಟೆಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದೆ. ನಮಗೆ ಅವತ್ತಿನ ದಿವಸ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಯುವಕರಿಗೆ ತರಬೇತಿ ನೀಡಲು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯ ನೇಮಕಾತಿಯಲ್ಲಿ ತರಬೇತಿ ಪಡೆದು ಇವತ್ತು ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅನ್ಶುಕ್ ಕುಮಾರ್ IPS ಆಫೀಸರ್ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಎ ಡಿವಿಷನ್ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದರೆ ವಾಹಿದ್ ಕೊತ್ವಾಲ್ ಸಾಹೇಬರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವರು ಕೂಡ ಅವರ ಅನುಭವನ ತರಬೇತಿಯಲ್ಲಿ ಹೇಳೋರಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ರಮೇಶ್ ಜತ್ತಿ ಯಾರೋಪ್ಪ ಅಂತಂದರೆ ನಮ್ಮ ರಾಜ್ ಕೋಚಿಂಗ್ ಸೆಂಟರ್ನ ಏನು ಫೌಂಡರ್ ಇದ್ದಾರೆ, ಅವರು ಕೂಡ ಅವತ್ತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ತರಬೇತಿ ನೀಡಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ನೀಡಲು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಗಜಾನಂದ್ ಬಿರಾದರ್ ಪೊಲೀಸ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಯಾದಗಿರಿ ಮತ್ತು ಮೇಘನಾ ಬಿರಾದರ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಾಲ್ ವಿದ್ಯಾನಿಧಿ ಸ್ಕೂಲ್ ಕೋಚಿಂಗ್ ಅವರೇ ವಿದ್ಯಾನಿಧಿ ಸರ್ ಮೇಘಾ ಬಿರಾದರ್ ಅವರು ಪ್ರಿನ್ಸಿಪಾಲ್ ಇದ್ದಾರೆ ವಿದ್ಯಾನಿಧಿ ಸ್ಕೂಲ್, ಅವರು ಕೂಡ ಬಂದು ಇವತ್ತು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪಾಠವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಅದರಲ್ಲಿ ಬಂದು ಭಾಗವಹಿಸಿ ತರಬೇತಿಯನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತಿಂದ ಯುವಕರು ನಾವು ಸರ್ಕಾರಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನೇಮಕಾತಿಯಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಬೇಕನ್ನೋದು. ಯಾಕಂದರೆ ಉದ್ಯೋಗಗಳು ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಏನಪ್ಪ ಅಂತಂದರೆ ಉದ್ಯೋಗ ಸಿಗುತ್ತದೆಯಲ್ಲೋ, ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಒಂದು ಬೇಸರದಿಂದ ನಮ್ಮ ರಿಸಲ್ಟ್ ಆಗ್ತದೆಯಲ್ಲೋ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ದೈಹಿಕವಾಗಿ ಸಬಲರಿದ್ದರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಎಕ್ಸಾಮ್ಗಳಿಗೆ ಅಟೆಂಡ್ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. 10ನೇ ತರಗತಿ PUC ಆದ ನಂತರ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸ್ವಯಂ ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಿ ಇವತ್ತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರಿ ಕಡೆಗೆ ಮುಖ ಮಾಡಬೇಕು. ಆ ಕಾರಣಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಸರ್ಕಾರ ಏನು ಸುತ್ತಲೇ ಹೊಡೆಸಿದೆ ಆ ಪೊಲೀಸ್ ನೇಮಕಾತಿಯಲ್ಲಿ ಗುಲ್ಬರ್ಗ ನಗರದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಯುವಕರು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಅದರ ನೇಮಕಾತಿ ಆಗಬೇಕನ್ನೋ ಒಂದು ಗುರಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ನೇಮಕಾತಿ ಆಗೋರಿಗೂ ಯೂತ್ ಫಾರಂ ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ನಿಲ್ತದೆ. ಅವ್ರಿಗೆ ತರಬೇತಿ ಮತ್ತು ಪುಸ್ತಕ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಸಹಕಾರ ನೀಡಿ ನಾವು ನೇಮಕಾತಿ ಪ್ರಕ್ರಿಯೆನ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ನೀಡಬೇಕಂತ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಗುಲ್ಬರ್ಗ ಯೂತ್ ಫಾರಂ ಕಿ ಜಾನಿಬ್ ಸೆ 21 ಫೆಬ್ರವರಿ ಬರೋಜ್ ಇತವಾರ್ ಜಬ್ಬರ್ ಫಂಕ್ಷನ್ ಹಾಲ್ ಮೇ ಏಕ್ ಪೊಲೀಸ್ ಟ್ರೇನಿಂಗ್ ಕ್ಯಾಂಪ್ ರಖಾ ಗಯಾ ಹೈ, ಜಿಸ್ಕಾ ವಕ್ತ್ ಸುಬಹ 11 ಬಜೆ ಸೆ ಶಾಮ್ 5 ಬಜೆ ತಕ್ ರಖಾ ಗಯಾ ಹೈ. ಔರ್ ಯೇ ಪೊಲೀಸ್ ಟ್ರೇನಿಂಗ್ ಕ್ಯಾಂಪ್ ರಖನೆ ಕಿ ವಜಹ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಯೂತ್ ಫಾರಂ ತಮಾಮ್ ಶಹರ್ ಕೆ ಹಾಲಾತ್ ದೇಖನೆ ಕೆ ಬಾದ್ ಏಕ್ ಮೀಟಿಂಗ್
मीटिंग हुई, उस मीटिंग में डिस्कशन हुआ, तमाम लोगों को ये पता चला कि हमारे नौजवान पीयूसी कर फर्स्ट ईयर कर सेकंड ईयर कर जो बेकार फिर रहे हैं, जो लेबर्स काम पे जा रहे हैं, ऐसे तमाम लोगों को बहुत सारे मुश्किलों का सामना करना पड़ रहा है गवर्नमेंट जॉब के लिए। तो जब हमने पुलिस डिपार्टमेंट से मुलाकात करके जब वैकेंसी के बारे में मालूम किया तो हमें पता चला कि वैकेंसी बहुत सारे खाली हैं। तो मैं गुलबर्गा शहर के नौजवानों से गुजारिश करता हूँ, इतवार के दिन सुबह 11 बजे जब्बार फंक्शन हॉल में आकर अपने मालूमात में इजाफा करें, और पुलिस डिपार्टमेंट पुलिस की नौकरियों में जो जो आप लोगों को पुलिस भर्ती के लिए जो जो करना चाहिए वहाँ तमाम लोग आकर आपको चीफ गेस्ट जो हैं जो बात करने वाले हो तमाम लोग आपको अवेयरनेस करेंगे। आने वाले चीफ गेस्ट के जो नाम हैं उसमें सब में पहला नाम अंशु कुमार IPS जो ए डिवीज़न में ACP हैं, और वाहिद अली कोतवाल PSI साहब हैं, रमेश जिक्टी फाउंडर ऑफ कोचिंग सेंटर, गजानंद ब्रादर एड्रा में PSI, फखरुद्दीन मेगा ब्रादर प्रिंसिपल वैद्यनिधि पब्लिक स्कूल से तमाम लोग आ रहे हैं। मैं ख़ास तौर पे शहर के नौजवानों से जो पढ़े लिखे हैं जो पुलिस डिपार्टमेंट में अपना इंटरेस्ट बताते हैं मैं उन तमाम लोगों से गुजारिश करता हूँ कि वो इतवार के दिन सुबह 11 बजे आकर अपने मालूमात में इजाफा करें और हमें खिदमत का मौका दें। गुलबर्गा में पहली दफ़ा यूथ फोरम की जानिब से एक फ्री कैंप मोटिवेट ट्रेनिंग कैंप रखा गया है जब्बार फंक्शन हॉल में। जो लोग भी मेरी आवाज़ सुन रहे हैं स्पेशली स्टूडेंट्स को मैं इनवाइट करना चाहती हूँ, यहाँ पर फ्री में मोटिवेशन ट्रेनिंग के साथ साथ आपको बुक्स भी प्रोवाइड करेंगे। तो एक बहुत अच्छा यहाँ पर आपको नॉलेज शेयर करने वाले हैं। यहाँ पर लोकल ऑफिसर जो IPS अनुज कुमार साहब है और वाहिद कोटवाल साहब, ये सब लोग आकर आप लोगों को मोटिवेट करने वाले हैं। तो अदबन गुजारिश है गर्ल्स एंड बॉयज़ स्टूडेंट्स से, और जो लोग डिग्री पढ़कर बैठे हुए हैं PUC 10th करके पढ़े बैठे हुए हैं, कुकिंग से लेकर ड्राइवर से लेकर PSI कॉन्स्टेबल, हर पोस्ट के लिए यहाँ पर वैकेंसीज है, उसके लिए आपको मोटिवेट किया जाएगा। आप अपने पेरेंट्स के साथ जब्बार फंक्शन हॉल 21 तारीख को 11 बजे आ सकते हैं।